टाइप्स ऑफ अ फंक्शन, वन फंक्शन अँड मेनी वन फंक्शन. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, फंक्शन हे वन केव्हा असतात, तर यालाच काय म्हणतात, तर इंजेक्टिव्ह फंक्शन असे म्हणतात. तर बघा फंक्शन हे वन केव्हा असतं, जेव्हा बघा प्रत्येक एलिमेंट्सला वेगवेगळ्या इमेजेस असतात. ईच अँड एव्हरी डिफरंट एलिमेंट्स हॅव डिफरंट इमेज इन सेट बी, तेव्हा ते फंक्शन काय असतं, वन फंक्शन असतं. बघा इथं प्रत्येक एलिमेंट्सला डिफरंट इमेज आहे. ए ची इमेज 2 आहे, बी ची 5, सी ची 4 आणि डी ची 6. म्हणजे डिफरंट एलिमेंटला डिफरंट इमेज आहे, तेव्हा ते फंक्शन काय असतं, तर वन फंक्शन असतं. तर बघा हे मेनी वन फंक्शन आहे. मेनी वन केव्हा असतं, डिफरंट एलिमेंट्स हॅव सेम इमेज. डिफरंट एलिमेंटला बघा इथं ए आणि बी ला सेम इमेज आहे, एक इमेज आहे, तेव्हा ते फंक्शन काय असतं, तर मेनी वन फंक्शन असतं. असे दोन प्रकार आहेत. तर हे बघितले आपण. बघा वन फंक्शन अँड मेनी वन फंक्शन. तर बघा ग्राफच्या साहाय्याने फंक्शन हे वन आहे की मेनी वन आहे, हे कशा पद्धतीने आपल्याला ठरवता येतं, ते ग्राफच्या साहाय्याने आपण बघूया. तर बघा फंक्शन दिलेलं आहे आपल्याला इथं, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स मॉड ऑफ एक्स. हे फंक्शन हे वन आहे की मेनी वन आहे, तर ते बघूया आपण. तर इथं बघा मॉड एक्स आपल्याला माहिती आहे, मॉड ऑफ एक्स ची व्हॅल्यू ही एक्स असते किंवा प्लस एक्स, ही केव्हा असते, ग्रेटर दॅन इक्वल टू 0. ते मॉड ऑफ एक्स ची किंमत ही एक्स असते. जर ती एक्स ची किंमत 0 पेक्षा मोठी असेल किंवा इक्वल असेल, तर बघा मॉड ऑफ एक्स ची व्हॅल्यू ही मायनस एक्स असते किंवा लेस दॅन 0. तर यावरून बघा फंक्शन एफ ऑफ एक्स काय मिळेल आपल्याला, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू एक्स स्क्वेअर ग्रेटर दॅन इक्वल टू 0 आणि मायनस एक्स स्क्वेअर लेस दॅन 0. अशा पद्धतीने बघा यावरून आपला जर ग्राफ काढला, तर बघा या फंक्शनचा आपण ग्राफ काढला तर तो या पद्धतीने येतो. बघा अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने हा ग्राफ येईल. बघा जर आपण या फंक्शनचा जर आपण इथं ग्राफ काढला तो या पद्धतीने येतो. आता बघा आपल्याला हे फंक्शन हे वन आहे की मेनी वन आहे हे ठरवायचंय. तर ते त्याच्यासाठी काय करायचंय, हा एक्स ऍक्सिस वाय ऍक्सिस, एक्स ऍक्सिसला पॅरलल लाईन ड्रॉ केली, जर अशा पद्धतीने आपण जर पॅरलल लाईन जर ड्रॉ केली, तर ही ह्या ग्राफला एकाच ठिकाणी छेदते, जर बघा ही लाईन जर ग्राफला एकाच ठिकाणी छेदत असेल, तर ते फंक्शन कोणतं घ्यायचं, वन फंक्शन. अशा पद्धतीने हे फंक्शन काय, तर वन फंक्शन आहे. तर बघा इथं एकाच ठिकाणी छेदते, म्हणून हे काय झालं, वन फंक्शन. तर बघा तर सेकंड प्रॉब्लेम बघूया. तर बघा सेकंड प्रॉब्लेम आपल्याला इथं दिलेला आहे, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू ई एक्स. तर बघा याचा ग्राफ आपण ड्रॉ केला तर तो कशा पद्धतीने येईल. तर बघा हा एक्स ऍक्सिस, हा वाय ऍक्सिस, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू ई एक्स. याचा जर आपण ग्राफ ड्रॉ केला तर तो अशा पद्धतीने येतो, ई एक्स. तर बघा याला पण जर एक्स ऍक्सिसला जर आपण समांतर रेषा ड्रॉ केली, तर ती पण कुठं एकाच ठिकाणी छेदते अशा पद्धतीने. म्हणून हे फंक्शन काय, तर हे वन फंक्शन आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, तर अशा पद्धतीने आपल्याला ग्राफचा उपयोग करून फंक्शन हे वन आहे की मेनी वन आहे हे आपल्याला ठरवता येतं. तर पुढील एक्झाम्पल आपण बघूया. तर बघा पुढील फंक्शन दिलेलं आहे आपल्याला, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू साइन ऑफ एक्स. एफ ऑफ एक्स इज इक्वल टू साइन ऑफ एक्स असेल तर बघा इथं फंक्शन हे कसं आहे ते ठरवायचं आहे आपल्याला. तर बघा पुढचा प्रॉब्लेम, फंक्शन बघा पुढचं, एफ ऑफ एक्स इज इक्वल टू साइन ऑफ एक्स. त्यानंतर बघा इथं डोमेन दिलेला आहे, फंक्शन हे आर टू आर आहे. इथं बघा फंक्शन कुठून तर कुठपर्यंत दिलेलं आहे, तर -π/2 टू पाय. त्यानंतर पुढचं फंक्शन बघा, फंक्शन फ्रॉम π/2 -π/2
2π/2. तर बघा अशा पद्धतीने हे प्रॉब्लेम आहे. हे फंक्शन बघा हे 1 आहे की मेन 1 आहे हे आपल्याला इथं ठरवायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे साइनचा ग्राफ आपल्याला माहिती आहे तो कशा पद्धतीने असतो. तर बघा अशा पद्धतीने हा साइनचा ग्राफ येतोय बघा, आपल्याला माहिती आहे. तर साइनचा ग्राफ काढला तर तो अशा पद्धतीने येतो. हे जर आपण एक्स ऍक्सिसला समांतर रेषा इथं ड्रॉ केली तर ती बघा एकापेक्षा अनेक ठिकाणी छेदते. बघा एकापेक्षा अनेक ठिकाणी छेदते, म्हणून जर एकापेक्षा जास्त वेळेस ही छेदत असेल तर ते फंक्शन काय असतं, मेन इव्हन फंक्शन असतं. मेन इव्हन फंक्शन हे फंक्शन काय तर मेन इव्हन फंक्शन आहे. तर बघा इथं आपल्याला जास्त व्हॅल्यूला म्हणजे बघा डोमेन मध्ये बघा आपल्याला जास्त एलिमेंटला म्हणजे इथं या एलिमेंटला अशा पद्धतीने या डिफरंट एलिमेंटला काय मिळते, ही एकच इमेज मिळते. इथं एकच इमेज एकच व्हॅल्यू मिळते आपल्याला. बघा डिफरंट एलिमेंटला इथं एकच व्हॅल्यू मिळते अशा पद्धतीने, म्हणून हे फंक्शन काय इथं मेन इव्हन फंक्शन आहे. त्यानंतर बघा पुढचं आपल्याला इथं हा डोमेन दिलेला आहे -π/2 to +π/2, म्हणून हा ग्राफ कशा पद्धतीने येईल तर बघा, तर याचा ग्राफ आपण ड्रॉ केला तर इथं हा -π/2 इथं 0 इथं +π/2 इथं हा पाय अशा पद्धतीने हा ग्राफ येईल. हे फंक्शन पण बघा इथं एक्स ऍक्सिसला आपण समांतर रेषा ड्रॉ केली तर ही दोन ठिकाणी छेदते इथं, म्हणून हे फंक्शन पण काय तर मेन इव्हन फंक्शन येईल. तर हे फंक्शन पण काय तर मेन इव्हन फंक्शन आहे. जर बघा आपण ह्या एक्झाम्पल मध्ये बघा जर आपण व्हॅल्यू ही -π/2 to π/2 घेतली तर बघा इथं ग्राफ कसं येईल. तर इथं ग्राफ ड्रॉ केला बघा तर तो कसं येईल बघा -π/2. तर ही इथली व्हॅल्यू काय इथं -π/2 इथं 0 आणि इथं +π/2 अशा पद्धतीने हा ग्राफ येणार आहे. बघा इथून तर इथपर्यंत अशा पद्धतीने हा ग्राफ येणार आहे. जर आपण याला समांतर रेषा ड्रॉ केली तर ही एकाच ठिकाणी छेदते, म्हणून हे फंक्शन काय येईल इथं तर हे 1 फंक्शन येईल अशा पद्धतीने. हे काय तर 1 फंक्शन आहे. इथं बघा अशा पद्धतीने हा डोमेन आपल्याला काय दिलेला आहे यावरून फंक्शन फाइंड आउट करायचे आहे. बघा इथं डोमेन हा आर आहे, इथं -π/2 to π, इथं -π/2 to π/2, म्हणजे अशा पद्धतीने हे फंक्शन डिफाइन करायचे आपल्याला. अशा पद्धतीने फंक्शन आपल्याला डिफाइन करायचे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो पुढील व्हिडिओ मध्ये बघा तर हा ग्राफ बघा तर हे फंक्शन काय तर 1 फंक्शन आहे. तर हे फंक्शन काय बघा इथून तर इथपर्यंत हे इन्क्रीजिंग फंक्शन आहे किंवा हे फंक्शन काय म्हणता येईल आपल्याला हे डिक्रीजिंग फंक्शन आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो फंक्शन हे इन्क्रीजिंग असेल किंवा डिक्रीजिंग असेल यावरून दिलेलं फंक्शन हे आपल्याला 1 आहे की मेनी 1 आहे हे आपल्याला ठरवता येतं. तर बघा हे फंक्शन जर इन्क्रीज असेल हे फंक्शन काय इन्क्रीजिंग फंक्शन आहे किंवा डिक्रीजिंग फंक्शन आहे, तेव्हा फंक्शन काय तर हे फंक्शन काय असतं तर 1 फंक्शन असतं. आणि जेव्हा आपल्याला हे डिफाइन करता येत नाही दिलेलं फंक्शन हे डिक्रीजिंग आहे की इन्क्रीजिंग आहे हे आपल्याला ठरवता जेव्हा ते दोन्ही असेल इन्क्रीजिंग असेल आणि डिक्रीजिंग असेल अशा वेळेस हे फंक्शन काय असतं तर मेन इव्हन फंक्शन असतं. तर असं हे पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर याचा डीप मध्ये अभ्यास करणार आहोत. तर तोपर्यंत गुड बाय, बाय.